मंचावर उपस्थित पंचायत समिति सभापति व या विभागाचा महिलांचा बुलंद आवाज अलकाताई अकराम जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष ग्रामीण भागाचं नेतृत्व करणारे नेते श्री कृष्णाजी सहारे या विभागाच्या विकासासाठी सदैव कृतिशील असणारे नेतृत्व व या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य श्री राहुल संतोषवार जिल्हा परिषदचे सभापती संतोष तंगरपगीवार पंचायत समितीच्या सदस्य ज्योतिताई बुरांडे पंचायत समिति सदस्य गंगाधरराव मडावी सरपंच वनिताताई श्रीराम उपसरपंच मनोज भाऊ मुलकलवार जिल्हा परिषदचे कार्यकारी अभियंता बुरांडेजी जिल्हा आरोग्य अधिकारी श्री गहलोतजी मंचावर उपस्थित इतर सर्व आदरणीय मान्यवर व या कार्यक्रमाला उशीर झाल्यानंतर सुद्धा इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित माझ्या सर्व प्रिय बंधूंनो माता भगिनींनो या ठिकाणी होणाऱ्या 8,96,00,000 रुपये खर्च करून होणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं अधिकृत भूमिपूजन संपन्न झालं असं मी घोषित करतो. यासोबतच मावी समाजाच्या सभागृहाचंही भूमिपूजन संपन्न झालं असं घोषित करतो. श्री राहुलजी यांनी आदिवासी बांधवांसाठी एक माझ्याकडून विशेष छोटं सभागृह घेतलं त्याचंही भूमिपूजन संपन्न झालं. पण राहुलजी आदिवासी बांधवांच्या सभागृहासाठी जर तुम्हाला अजून निधी लागला तर निधी कमी पडणार नाही हे सुद्धा मी या निमित्ताने घोषित करतो. यासोबत आज या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यातील नांदगाव खेडगाव देवाडा पुंभुर्णा धनोटी उमरी कवडजी येनबोडी या रस्त्याचंही 9,60,00,000 रुपये खर्च करून जे बांधकाम झालं त्याचंही मी लोकार्पण झाल्याचं घोषित करतो. यासोबत उमरी तुकुम आंबेधोणार अधानोरा डोंगरहळदी सुशी नगेश्वर या रस्त्याचंही 5,60,00,000 रुपये खर्च करून नूतनीकरण झाल्याचं मी घोषित करतो. आज अजून या गावातून आपण 40 कोटी रुपयाच्या रस्त्याची भूमिपूजन करतो आहे. कुंभुर्णा तालुक्यातील चिमनहेटी वडोदी घाटकोल ठाणेवासना पिपरी देशपांडे गोवर्धन नांदगाव फुटाणा वेरवा आष्टा चेक आष्टा तारड्याजवळ मोठ्या पुगाचे पोचकाम या रस्त्याचेही 30 कोटी रुपये खर्च करून बांधकाम होईल असा आजचा भूमिपूजन समारोह संपन्न झाला. यासोबत सातारा तुकुम सातारा कोमटी आंबेधानोरा बोंडाबोरक गंगापूर या रस्त्याचंही सुद्धा 10 कोटी रुपये खर्च करून होणारा बांधकामाचं भूमिपूजन झालं असं मी घोषित करतो. या गावाने ते खरं आहे की मागच्या निवडणुकीत मला भरभरून पडली आणि आजही जेव्हा मी हार बघितला तर इतका मोठा जाडा भरगच्च फुलांचा हार तुम्ही माझ्यावर प्रेम व्यक्त करत स्नेह व्यक्त करत मला हार दिला. आता ज्या गावात इतकं प्रेम प्राप्त होत त्या गावातून जेव्हाही एखाद्या विकासाची मागणी होते तेव्हा माझ्या नावामध्ये एस आहे मी कधीच नो म्हणत नाही त्या कामाला यशच म्हणतो. मला आठवतं की बालाजी तलाव भूमिकरणाचा विषय काढला उपसरपंच साहेबांनी आमचे राहुलजी आले ते म्हणाले भाऊ बालाजी तलावाचं भूमिकरण झालं पाहिजे. मी सांगितलं चिंता करू नका आणि बालाजी तलावाच्या भूमिकरणासाठी आपण 24,00,000 रुपये मंजूर केले. बस स्टॉप ते शंकर तुंगराई यांच्या घरासमोरचा क्रिकेट सिमेंट कॉन्क्रीट रस्ता मागितला आपण 50,00,000 मंजूर केले. पाण्याची टाकी ते पोलीस स्टेशन पर्यंत नालीचं बांधकाम मागितलं आपण 7,00,000 मंजूर केले.
पाण्याची टाकी ते मामा तगाव सिमेंट कॉन्क्रीट रस्ता नावी व पेवर बघा आपण 50 लक्ष मंजूर केले. पिण्याच्या पाण्याचं जल शुद्धीकरण यंत्र आरो मशीन, आरो मशीन झाली की वाईचे आरो मशीन 7,50,000 आरो मशीन आपण दिली. आपल्या तरुणांनी सांगितलं की आम्हाला बहु व्यायाम करायचा. मी मनात विचार केला तर गावातला तरुण व्यायामाची अपेक्षा करतो आणि त्यासाठी सुद्धा मी व्यायामशाळा उमरी पोद्दार इथं 7 लक्ष रुपये व्यायामशाळेसाठी मंजूर केलं. व्यायामशाळा झाली की व्हायची पण सामान आहे का नुसतं बिल्डिंग आहे. व्यायाम करताय पूर्ण मी निघताना मग प्रत्येकाची बॉडी पाहिजे. त्याच्यानंतर मग हातपंप मागितले की आमदार निधीतून 5 हातपंप दिले. जिल्हा परिषद शाळा उमरी पोद्दार भोजन कक्ष पाहिजे म्हणाले. आता मी त्याला 10 लक्ष मंजूर केले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमरी पोद्दार संरक्षण भिंत मंजूर मागितली. मी 5 लक्ष मंजूर केले. हे काम व्हायचे आहे पण मंजूर झाले. संगीता एनप्रेटीवार ते शाहीरू पुप्पलवार सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याला पुन्हा पैसे मागितले. मी पुन्हा 20 लक्ष दिले. सुरेश मडावी ते सुनील उमरे सिमेंट रस्ता मागितला. मी आता 5 लाख मागच्या याच्यात मंजूर केले. तलाव ते उस्तू टेकाम यांच्या शेतापर्यंतचा रस्ता खडीकरण मागितला. त्यालाही आपण 20 लक्ष रुपये मंजूर केले. मग तलावाची पाल ते बागाजी तलावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर 2 पूल मागितले. तेही काम मंजूर केलं. मी तेही काम आता लवकर होणार आहे. कोणवाडा इमारत बांधकाम, खरं तर कोणवाडा आपण बांधत नाही पण तुम्ही मागितलं कोणवाडा. म्हणजे उमरी पोद्दारचे लोक सज्जन आहे. आपल्यावर एवढं प्रेम करतात, भरभरून प्रेम करतात. आपणही भरभरून पैसे दिले पाहिजे. आणि मग कोणवाड्यासाठी मी 10 लक्ष दिले. पाण्याच्या टाकी सभोवतार संरक्षण भिंत पाहिजे होती, ही 5 लक्षाची मंजूर केली. आणि हायमॅक्स एलईडी याची कामं सुरू असतील त्यालाही मी पैसे दिले. आणि एक महत्वाचा निर्णय जो तुम्ही मागितला नाही पण मी स्वतः दिला आणि तो निर्णय म्हणजे माझं एक स्वप्न आहे. मी हा मतदारसंघ पुढे जावा हे हृदयापासून काम केलं, मनापासून काम केलं. मला आठवतं की 1995 मी पहिल्यांदा निवडून गेलो. पहिल्यांदा एकदम नवीन होतो. माझं पहिलं भाषण गांधी चौकात निवडून आल्यावर झालं. आणि मी त्या भाषणात सांगितलं की मी एक मिशन म्हणून राजकारणात आलो, मी सेवा म्हणून राजकारणात आलो आहे, काहीतरी हटके करायचं म्हणून मी राजकारणात आलो आहे. ज्या गोरगरिबांनी मला निवडून दिलं त्या गोरगरिबांचे आशीर्वाद घेत त्यांच्या आयुष्यात सूरज ना बन पाए तो दीपक बनके जलता जल थोड़ा सा का होईना. तो कोणत्या जातीचा धर्माचा रंगाचा वंशाचा वयाचा उंचीचा माझ्यासाठी महत्वाचा नाही पण तो माझा आहे. तो माझ्या मतदारसंघाचा मतदार आहे आणि त्यासाठी सेवा केली पाहिजे, काम केलं पाहिजे ही भावना माझ्या मनात होती. आणि म्हणून मी भाषणात पहिलं वाक्य वापरतो की विजय लागा तर माजायचं नाही, पराभव झाला तर लाजायचं नाही. विजय झाला तर जनतेसाठी आणि पराभव झाला तर आपली सेवा जनतेला कमी वाटते. आपल्यापेक्षा जास्त सेवा करणारा कदाचित त्यांना सापडला असेल. आपल्यापेक्षा जास्त विकास करणारा त्यांच्या नजरेत आला असेल. आपल्यापेक्षा जास्त लोक उपयोगी काम करणारा त्यांच्या हृदयात बसला असेल तर मग कोणावरही जबरदस्ती करायचं काम नाही. आजही मी या मतदारसंघाच्या जनतेने मला निवडून दिलं मंत्री झालं. मी जर कामाची यादी सांगायला सुरुवात केली तर रात्र कमी पडेल इतकी कामं या मतदारसंघात. मग कधी चिंचागाचा प्रकल्प पाण्याचा पूर्ण केला 6 महिन्यात. महाराष्ट्राचे जलसंपदा विभागाचे अधिकारी मला म्हणाले की भाऊ जर स्वातंत्र्यानंतर इतक्या वेगाने जर कोणता प्रकल्प पूर्ण झाला असेल तर तुमचा
चिंचाळ्याचा पाणी पुरवठ्याचा सिंचनाचा प्रकल्प पूर्ण झाला. त्यांनी परत गाव आंबळी केली आणि जेव्हा अलकाताई सांगत होत्या तर मी कागदावर लिहित होतो की मी काय केलं ते तर पोंभुर्ल्यात तुम्ही गेलं ते लक्षात येईल. ग्रामपंचायत होती, आज तुम्ही जा पोंभुर्ल्यामध्ये झालेला बदल तुम्हाला दिसतो. मूलमध्ये जा झालेला बदल तुम्हाला दिसतो. तुमच्याकडे मी पीएससी सेंटर आणलं हे खरं आहे, पण तुम्हाला पीएससी सेंटर हे अशा ठिकाणी आलंय की नियमामध्ये जर हे करायचा मी प्रयत्न केला असता तर कधीच होऊ शकलं नसतं. तर बाजूला इथून आवाज दिला तर मानोऱ्याच्या पीएससी सेंटरचा डॉक्टर इथं पोहोचू शकतो एवढ्या जवळ पीएससी सेंटर. आणि मानोऱ्यावरून आवाज दिला तर कळमण्याचा पीएससीचा डॉक्टर येऊ शकतो एवढा कळमना जवळ आहे. आणि कळमण्यावर आवाज दिला तर बल्लारशाच्या ग्रामीण रुग्णालयाचा डॉक्टर येऊ शकतो एवढा बल्लारशा तिथून जवळ आहे. पण आपण निर्णय की हेल्थ इज वेल्थ. आरोग्य अच्छा है तो दुनिया अच्छी है. अगर बुखार भी आ जाता है तो मीठी मीठी खाने की वस्तु भी कड़वी लग जाती है. हेल्थ इज वेल्थ. आणि मग आपण आरोग्य केंद्र पीएससी या ठिकाणी मंजूर केलं. मानवाचं केंद्र तर तुमच्यापेक्षाही कठीण होत, कारण तुमच्याकडे जर पोंभुर्ण्याचं ग्रामीण रुग्णालय मी बांधायला हाती घेतलं आणि तिचं पीएससी मी इथं आणलं, पण मानवऱ्याचं तर काहीच नव्हतं. मानवऱ्यासाठी विशेष बाब करावी लागली आणि मानवऱ्याला विशेष बाब केली तेव्हा पीएससी लागली. आज आपण पोंभुर्ण्यामध्ये एमआयडीसी करतोय कशासाठी? इथं या भागातल्या लोकांना न्याय मिळाला. अगरबत्ती उद्योग आणला, टूथपिक उद्योग आणला, कुक्कुटपालन उद्योग आणला, हनी उद्योग आणला. आणि पुढच्या 5 वर्षात जर तुम्ही सेवेची संधी दिली तर संकल्प आहे की माझा मतदार संघ हा सिंचनाच्या दृष्टीने पाणीदार मतदार संघ करेल. शेतकऱ्याच्या शेतात उद्या जर निसर्गाने पाऊस पडला नाही, आकाशातून पाण्याचा थेंब पडला नाही, तर माझ्या शेतकरी बांधवाच्या डोळ्यातून मात्र अनेक पाण्याचे थेंब पडतात. मी संकल्प केला आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये इतक्या सिंचनाच्या सोयी करायच्या की निसर्गाचा 1 वर्ष आशीर्वाद राहिला नाही तरी पृथ्वीचा आशीर्वाद तसाच कायम राहील आणि त्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाण्याचा थेंब येणार नाही. माझा दुसरा संकल्प आहे आणि आजपर्यंत जो संकल्प मी घेतो तो 100% पूर्ण. माझा दुसरा संकल्प, मी राजकारण कधी आयुष्यात निवडून येण्यासाठी केले आणि म्हणूनच 5 वर्ष कधी दिव्यांगांना बॅटरी ऑपरेटेड ट्रायसिकल देतो, कधी आनंदवनातून आणून 3 चाकी सायकल देतो, कधी नेत्र चिकित्सा शिबिर घेतो, कधी चष्मे देतो, मोतीबिंदू ऑपरेशन करतो. कारण मला याची जाणीव आहे की एखाद्या गरीब कुटुंबात एखादा माझा कष्ट करणारा मुलगा 24 तास कष्ट करतो आणि त्याच्या वडिलांना डॉक्टरकडे जावं लागेल, डोळे तपासावे लागेल, ही व्यवस्था त्याला अडचणीची ठरते. आणि म्हणून आपण मोतीबिंदू ऑपरेशन इथून घेऊन जाऊ शकतो. मुख्यमंत्री निधीतून मी सर्वात जास्त ऑपरेशन आपल्या मतदारसंघाचे केले, कारण मला याची जाणीव आहे की मी किती वर्ष मंत्री होतो हे महत्वाचं नाही. आनंद पिक्चर मधला जो राजेश खन्नाचा डायलॉग आहे, बाबू मोशाय जिंदगी बडी होनी चाहिए लंबी नहीं, किती वर्ष आमदार होते, किती वर्ष मंत्री होते हे महत्वाचं नाही. तर सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात तुम्ही तुमचा खारीचा वाटा विकासाचा उचलला की नाही हे महत्वाचं आहे. आणि म्हणून मी दुसरा संकल्प केला, या मतदारसंघाच्या जनतेने इतका प्रयत्न दिला. पण जेव्हा मी एखाद्याच्या घरासमोरून पदयात्रा करत जातो आणि त्या घराकडे माझी नजर जाते, मगही दुःख की घरावर फुटकी कवेलू आहे, कुठं पावसामध्ये पाणी घरात पडणारी टीन आहे आणि एखाद्या घरी तर मातीच्या भिंती आहे,
आणि वरती गवताच्या पेंड्या आहेत। या निवडणुकीचा माझा पूर्ण शक्तीचा संकल्प आहे की या 5 वर्षात भविष्यात मग उमरी पोतदार असेल, कुंभुर्णा असेल, देवाडा असेल, मूळ असेल, चिचागा असेल, हल्दी असेल, भेदगाव असेल, गडीसुर्ग असेल, जुना सुर्ग असेल, मामुला असेल, वायगाव असेल, बोर्डा असेल, मग तो ओबीसी समाजाचा असो, अनुसूचित जमातीचा असो, अनुसूचित जातीचा असो की सर्वसाधारण जातीचा असो, ज्याला स्वतःचं घर नाही, भारत माता माझी आई डोक ठेवायला जागा नाही, अशा प्रत्येकाला 5 वर्षात घर देणार म्हणजे देणार। आणि त्यासाठी मी निर्णय केला की पाणी असेल, घर असेल, मूलभूत गरजा। मी 2022 मध्ये जेव्हा स्वातंत्र्याचे 75 वर्ष पूर्ण करेल तेव्हा मी स्वातंत्र्य संग्राम सैनिक ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती या देशाच्या स्वातंत्र्यासाठी भारत मातेच्या चरणी अर्पण केली, ज्या शहीदांनी आपल्या परिवाराची चिंता न करता, अरे एखादा दीन दुर्बल शोषित पीडित व्यक्तीचा परिवार सुखी राहावा म्हणून आपलं रक्त या भूमातेला अर्पण केलं। ज्या दिवशी 2022 ला मी हे घोषित करेल की माझ्या मतदारसंघात आता कोणी बेघर नाही, तेव्हा स्वातंत्र्य संग्राम सैनिकाच्या फोटो समोर मी अभिमानाने उभा राहू शकेल की तुमचं एक तरी स्वप्न मी पूर्ण करू शकलो। शिक्षणामध्ये माझे पोर पुढे गेले पाहिजे। मी मिशन सेवा सुरू केली, मिशन शौर्य केले। मिशन शौर्य मध्ये आदिवासी माझे 18-19 वर्षाचे विद्यार्थिनी जे कधी विमानात बसले नव्हते, विमान ज्या उंचीवरून उडत 29,029 फुटावर माझ्या या कोहिनूरांनी, कोहिनूर पेक्षा किमती असणाऱ्या माझ्या या विद्यार्थी मुलांनी आपला तिरंगा ध्वज गौरवाने फडकवला। माता महांकाळीचा फोटो, तुमच्यामध्ये शक्ती कमी नाही, पण आपण हनुमानजी जर किंवा जब तक हनुमानजी को बताया नहीं जाता कि तुम ताकतवर हो तब तक लंका पे हनुमानजी पोहोच नहीं सकते। जर मी माझ्या जिल्ह्यातल्या तरुणांना हे सांगण्यामध्ये सचिव झालो, अरे तुमच्यामध्ये शक्ती आहे, तुम्ही कोण्या जातीचे, धर्माचे, रंगाचे आहे यावर शक्ती ठरत नाही। या देशाचे राष्ट्रपती नारायणांची गोष्ट सांगितली जाते, लहानपणी हे राष्ट्रपती केरळच्या एका छोट्या गावात होते, राहायचे आई सोबत यात्रेकडे, यात्रेत हायड्रोजन गॅसचे फुगे एक जण विकत होता, जे गॅसचे फुगे आकाशात उडतात। आपले राष्ट्रपती जे झाले लहान होते, गरीब होते, त्या फुगेवाल्याला त्यांनी प्रश्न केला की म्हणाला हा काळा फुगा दिसतो हा आकाशात जाईल का? तो फुगेवाला म्हणाला की लाल असेल, पांढरा असेल, हिरवा असेल की काळा असेल, फुगा तर आकाशात जाऊ शकतो, कारण फुग्याचा रंग कोणता यावर फुगा आकाशात जात नाही, तर फुग्याच्या आत कोणता गॅस आहे यावर हा फुगा आकाशात जातो। आपण कोणत्या जाती धर्माचे यावर थोडी पुढे जातो, आणि आपल्याकडे जे जातीचं विष पेरतात, जाती जातीमध्ये भेद करतात, मला कधी कधी आश्चर्य वाटत की भारत मातेसाठी आपलं हे महान महान कार्य सुरू आहे की कारण नसताना विष पेरण्याचा धंदा तुम्ही सुरू केला। जातीवर मतदान, जातीवर राजकारण, अरे राजकारण विकासाचं असलं पाहिजे, विष पेरण्याचं असता कामा नये, ही भावना आपल्याला लोकांमध्ये निर्माण करण्याचं काम केलं पाहिजे। मी त्या सर्व आज ज्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यांचं मनापासून स्वागत करतो, हृदयापासून स्वागत करतो। माझ्या दृष्टीने एक कार्यकर्ता जेव्हा पक्षात येतो तेव्हा मला माझं एक मत वाढल्याचा आनंद नाही, मला आनंद होतो की आकाश फाटलाय, समस्या आहेत, गोरगरीब माणसाला जीवन जगणं कठीण आहे, ते जीवन जगणं आनंददायी व्हावं
यासाठी मदत करणारा एक व्यक्ती माझ्या पक्षात आला याचा मला मनापासून आनंद होतो. आज आवश्यकता गाव बदललं पाहिजे, गावाचं चित्र बदललं पाहिजे, गावामध्ये एकमेकाविषयी प्रेमाचा सागर निर्माण झाला पाहिजे, एकमेकाचा सन्मान करण्याची भावना निर्माण झाली पाहिजे. आणि त्या दृष्टीने उमरी पोद्दार या गावामध्ये आपण काम करत आहात याचा मला मनापासून आनंद आहे. पीएससी सेंटर त्याचं एक प्रतीक आहे. आता आमचे सभापती सांगत होते भाषणामध्ये, आणि खरं आहे की बुरांडेजीच्या नेतृत्वामध्ये माझा विश्वास आहे की हे ईपीएससी सेंटर वेगाने पूर्ण होईल, उत्तम होईल, अतिशय देखणी इमारत होईल याबद्दल माझ्या मनात शंका नाही. कारण कार्यकारी अभियंता म्हणून आज तरी जिल्हा परिषदची ते सेवा करत असले, तर या अगोदर त्यांनी चंद्रपूरमध्ये डेप्युटी इंजिनियर म्हणून बांधकाम विभागात काम केलं. ही पीएससी ही एवढी चांगली करा बुरांडे साहेब, तुम्ही पैशाची चिंता करू नका, पण पेशंट आला की बिल्डिंग पाहून अर्धा दुरुस्त झाला पाहिजे. नाही तर आमच्या काही काही पीएससी आहे एवढं घाणेरडं बाथरूम राहत की त्याचं जर 10 सेकंद डोकं त्याच्यात टाकलं ना तर त्या विशुद्ध करायची ऑपरेशनच्या अगोदर आवश्यकता असते, आपोआपच विशुद्ध होऊन जाईल. मग आपण संकल्प केला की आपल्या पीएससी उत्तम झाल्या, आणि हे फक्त आपले जिल्ह्यात होते बुरांडेजी, बाकी ठिकाणी पीएससी सेंटर साठी 3 कोटी रुपये डीपीडीसीतून मिळणं कठीण आहे. पीएससी आणि तुम्ही मागता ते आम्ही 8 कोटी 9 कोटी एका मिनिटात देतो, कारण मला विश्वास आहे की आजपर्यंत चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यांनी खूप सहन केलं, आणि म्हणूनच आपण या जिल्ह्यामध्ये सैनिक शाळा असेल कधीतरी या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सैनिक शाळेत गेलं पाहिजे, एकदा सैनिक शाळा बघितली पाहिजे. अरे देशामध्ये सर्वात उत्तम सैनिक शाळा आपण सुरू केली, आपलं बॉटनिकल गार्डन होतं, आपला अगरबत्ती उद्योग. तुम्हाला कदाचित माहित नसेल की पोंभुर्ण्यामध्ये आपण अगरबत्ती करतोय, पण प्रत्येक डब्यावरचा 1 रुपया हा या तालुक्याच्या पुण्यासाठी काम येतो, कारण 1 रुपया जातो सिद्धिविनायकाच्या चरणी, आणि सिद्धिविनायकाच्या माध्यमातून तो जातो दुर्गम भागाच्या जनतेच्या कल्याणासाठी. जेव्हा आम्ही इथं अगरबत्ती करतो तेव्हा कुठेतरी एका गरीबाच्या घरामध्ये आमचा 1 रुपया पोहोचतो आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन भविष्यामध्ये आपला मतदारसंघ ठरवायचा, मग तो अनुसूचित जातीचा असेल, जमातीचा असेल, ओबीसी असेल. कधी मी जात पाहिली नाही. मी आठवतो की मागच्या जागतिक विश्व आदिवासी दिवसानिमित्त मला अलकाताईंनी कार्यक्रमात बोलवलं. अलकाताई म्हणाल्या की पोंभुर्ण्यामध्ये एक स्वर्गीय बाबूराव शेडमाकेंचं सभागृह बापू, म्हणजे काही चिंता करू नका, आणि परवा त्या सभागृहाचा मी आदेशही काढला, जागाही दिली, आणि आता मग माली समाजाचा सभागृह असेल, संताजी महाराज जगनाडेचा सभागृह असेल, की शहीद बाबूराव शेडमाकेंचं सभागृह असेल, आपण जातीच्या आधारावर नव्हे तर महामानवाच्या विचारावर प्रत्येकाने आपल्या भविष्यामध्ये वाटचाल करावी या दृष्टीने कामाला सुरुवात केली. मी आपल्याला सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभकामना देतो. खरं तर आपल्यापैकी अनेकांना माहीत नसेल की बंगारशाचा कार्यक्रम करून जेव्हा मी या कार्यक्रमाला निघालो तेव्हा माझा मोठा अपघात झाला. माझ्या गाडीला एका ट्रकने येऊन जोरात ठोकली, पण आमच्यापैकी कोणाला काहीच झालं नाही. मी मनात विचार केला की उमरी पोद्दारच्या कार्यक्रमात देवाची इच्छा आहे की मी गेलो पाहिजे, आणि म्हणून इतका मोठा अपघात झाला माझ्या गाडीचा. पण गाडीचा अपघात झाला, मी खालती उतरलो, पोलिसांचे पंचनामे सुरू झाले, आणि मी उमरी पोद्दारला पोहोचलो. कारण उमरी पोद्दारला यावं, कदाचित ईश्वराची इच्छा असेल
म्हणूनच इतके मोठ्या अपघातातून माझ्या केसालाही धक्का लागू दिला नाही. मी मनात विचार केला की हा देवाचा मला संदेश आहे, हा देवाचा मला संकेत आहे की मी अजून जास्त गोरगरिबांसाठी काम केलं पाहिजे. आणि मी तुम्हाला विश्वास आहे, मला याची जाणीव आहे. मी काही अशिक्षित नेत्यांनी मी 8-8, 9-9 पदव्या घेतल्या आहेत. मी तुम्हाला विश्वास देतो की मला जाणीव आहे की एखाद्या महिलेची अडचण काय असते, माझ्या बहिणीला किती त्रास होतो याची जाणीव मला आहे. आणि म्हणूनच मी या उमरी पोतदारमध्ये 60 लाख रुपये खर्च करून राहुल स्वर्गीय सुषमा स्वराज महिला उद्योग केंद्र बांधलं आहे. आणि हे केंद्र नाहीये फक्त, इथं तुमचं ट्रेनिंग होईल, तुम्हाला व्यवसाय शिकवला जाईल. आणि नुसतं व्यवसाय शिकवलं जाणार नाही, बगाशामध्ये या मतदारसंघात आपण जी 15 केंद्र करतो आहे प्रत्येकी 60 लाख रुपये खर्च करून स्वर्गीय सुषमा स्वराज महिला उद्योग भवन या 15 केंद्रातून आपण बगाशाचं एक मोठं केंद्र करतो आहे. आणि मला विश्वास आहे की 5 वर्षांनी पुरुष कार्यकर्ते भाऊ आगे बढो म्हणेल की म्हणणार नाही, पण माझ्या भगिनी मात्र भाऊ तू मागे बढो हम तुम्हारे साथ है का नारा दिला. कार्य करण्याचा बचत गटाच्या माध्यमातून आपण एक क्रांती घडवण्याचा संकल्प. माननीय मोदीजींनी सांगितलं नारी से नारायणी, आणि आपला ही संकल्प आहे की नारी से नारायणी. कारण मग याची जाणीव मला जन्म देणारी स्त्री आहे आणि माझी संसार चालवणारी ही स्त्री आहे. जर स्त्री नसती तर माझा जन्म झाला असता, स्त्री नसती तर माझा संसार चालू शकला नसता. आणि म्हणून महिलांचं दुःख वेदना लक्षात घेऊन उद्योग आणि बचत गट याचं एक नातं जोडण्याचा कार्यक्रम मी हाती घेतला आहे. बस तुमच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे. उमरी पोतदार म्हणून भरभरून प्रेम दिलं, आता या प्रेमामध्ये वाढ होऊ द्या, घट होऊ देऊ नका, हे प्रेम वाढवून बघा द्या. आणि मीही पुढच्या 5 वर्षात यापेक्षा जास्त वाढवून विकास देईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.